जे शेतकरी कर्जमाफीचा ऑनलाइन अर्ज भरू शकले नाही त्यांना पुन्हा संधी देणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रकांत दादांनी दिली आहे. कर्जमाफीची प्रोसेस करताना त्यातनं जे चुकीनं बाहेर पडले त्यांनाही संधी मिळेल असं ते म्हणाले. भाजपच्या युवा मोर्चाच्या मेळाव्यात ते बोलत होते. सातऱ्यामधल्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती वसईचे पर्यटक किल्ला पाहून खाली उतरताना बसचे ब्रेक फेल झाल्यानं 20 जण जखमी झाले. ड्रायव्हरनं प्रसंगावधान राखत दरीत जाणारी बस बाजूला एका टेकडीवरती चढवली आणि ही बस खोल दरीत कोसळण्यापासून वाचली. शिर्डीत साईंच्या दर्शनाला आलेल्या 2 भाविकांचा मृत्यू झाला. अपंगांच्या रांगेमध्ये थुलुरी केशवराव भद्रे यांचा मृत्यू झाला. ते साई दर्शनाला कुटुंबियांसह आले होते. तर दुसरीकडे जागतिक साई मंदिर विश्वस्त परिषदेकरता आलेले भाविक के एम प्रकाश यांचा भक्तनिवासात मृत्यू झाला. नवीन वर्ष नाताळाने सलग सुट्ट्यांमुळे चंद्रपूर जिल्ह्यातल्या जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातले प्रवेश फुल झालेत. परदेशी पर्यटकांनी देखील इकडे ताडोबा बघायला मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे.